हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हरभऱ्याच्या डाळीची आमटी, जी तुम्हाला नक्कीच आवडेल। तर चला सुरू करूया। हरभरा डाळीची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी खोबऱ्याचा किस, 2 छोटे कांदे, कोथिंबीर, आलं आणि लसूण। सर्वात आधी आपण हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची आहे। त्यासाठी कुकरमध्ये 1 वाटी हरभरा डाळ टाकून देऊया आणि 1 ग्लास पाणी टाकून कुकर गॅसवर ठेवूया। जोपर्यंत हरभरा डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण गॅसवर कढईमध्ये 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून तो चांगला लालसर परतून घेऊया। खोबरं वापरल्यामुळे हरभरा डाळीच्या आमटीला एक वेगळीच चव येते। यानंतर कांदा कढईमध्ये टाकून चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपला कांदाही आता चांगला लालसर परतून झालेला आहे। आता मिक्सरचं छोटं भांडं घेऊन त्यामध्ये लालसर परतलेला कांदा आणि लालसर परतलेलं खोबरं टाकायचं आहे। यानंतर आलं, थोडेसे लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिश्रण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया। आता आपण थोडंसं पाणी टाकून हरभरा डाळीसाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता आपला मसाला आता तयार आहे। यानंतर गॅसवर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि हे तेल गरम होताच आपण तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचे जिरे टाकणार आहोत। आपण जो मसाला तयार केला होता तोही कढईमध्ये टाकायचा आहे आणि हा मसाला परतून घ्यायचा आहे। कढईमध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पान टाकायचे आहे आणि चमच्याने हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला कढईमध्ये टाकायचा आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून आपण पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण परतून घेणार आहोत। म्हणूनच आपण हरभऱ्याच्या डाळीच्या आमटीसाठी लागणारा मसाला पूर्णपणे तयार करून घेतलेला आहे। आता आपण गॅस बंद करून कुकर बाजूला काढून घेऊया। आता हरभरा डाळ क्रश करून घ्यायची आहे। त्यानंतर आपण यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहोत आणि हे मिश्रण चमच्याने चांगलं ढवळून घेणार आहोत। यानंतर हरभऱ्याच्या डाळीचं मिश्रण कढईमध्ये टाकायचं आहे। आता चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर कढईमध्ये टाकायची आहे आणि एकूणच आपल्याला हरभऱ्याच्या डाळीची आमटी चांगली उकळून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता आपली आमटी आता उकळत आहे, म्हणजेच एकूणच आपली अतिशय चविष्ट हरभऱ्याची डाळीची आमटी आता पूर्णपणे तयार झालेली आहे। फ्रेंड्स, जर तुम्हाला नेहमीच्या पालेभाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही हरभऱ्याच्या डाळीची आमटी तुम्हाला नक्कीच आवडेल। ही आमटी जेवढी चविष्ट आहे तितकी आमटी बनवण्यासाठी रेसिपी सोपी आहे। ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा। आम्हाला विश्वास आहे हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर एकदा ट्राय करून पहा, कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।